मी दीपाली तुमचं माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण चकली कशी केली ते पाहणार आहे. चला तर मग चकली पाहूया. पीठ कसं मळायचं ते दाखवत आहे मी तुम्हाला. इथं मी 2 चमचे मी तीळ घेतलेला आहे आणि इथं मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. 1 चमचा हळद लागेल, चवीनुसार मीठ लागेल. थोडंसं झणझणीत करण्यासाठी मी इथं 3 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे आपलं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, हे पीठ पिठामध्ये सर्व साहित्य मिक्स करणार आहोत. इथं हे पिठामध्ये मी घालणार आहे तीळ, त्याच्यानंतर ओवा, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि सगळं आपण मिक्स करून घेऊया. इथे मी तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे घालून घेते. एकदम कडकडीत आहे आणि आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. लवकर गार होत मिक्स करून घेऊया. आता हे आपलं पीठ तयार आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. अशा पद्धतीने आपलं पीठ व्हायला पाहिजे. आपल्याला एक कट्टू तयार व्हायला पाहिजे म्हणजे याच्यामुळे आपली चकल्या एकदम खुसखुशीत होतात. आता आपण गरम पाणी घालणार त्याच्यामध्ये. आपण थोडंसं जास्त गरम पाणी केलेलं आहे. मिक्स करून घेऊया. 2 मोठे ग्लास मी पाणी घेतलं ते, त्यातलं मी 1 ग्लास पूर्ण संपलेलं आहे. आता आपण हे पीठ 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटं झाल्यानंतर आपण याला चांगलं म्हणून लगेच चकल्या करून घेऊया. इथं 15 ते 20 मिनिटं मी चांगलं पीठ वाफवून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये पीठ वाफलं जातं. आता आपण या पिठाला थोडंसं पाण्यात घातलं मळून घेणार आहोत. आपण एका साईडने असं पद्धतीने मळून घ्यायचं. मऊ करून घ्यायचं पिठाला. आता आपण एक चकली साचा घ्यायचा, त्याच्यामध्ये तेल किंवा पाणी लावलं तरी चालेल. आता आपण हे घालून घेऊया एका ताटामध्ये. इथेच मी याच ताटामध्ये घालून घे, पाणी लावायचं असतं. चकली करून घेऊया. आता हे आपले करण तयार आहेत. आपण तळून घेऊया. गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी एक एक करून सोडत आहे. तळून घेऊयात आपण. आता हे आपण काढून घेऊया. झालेले आहेत बबल्स, पूर्णपणे कमी झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आणखीन एका प्रकारे करणार हेच पीठ. आपण थोडं थोडंच मळून घ्यायचं, एकदम नाही मळायचं आहे पीठ. असं हातामध्ये घ्यायचं, साईडला असं मळून घ्यायचं पाण्याने. हे साच्यामध्ये छोटा असतो, छान केलेल्या चकलीला अशा पद्धतीने झालेलं आहे. आकाराने खूप मोठी झालेली आहे.
मीडिया आकाराने छान आणि सुशिक्षित पण होतात. म्हणून दोन्ही प्रकार लागतात. चकली करून तयार आहे आणि हे आपलं मोठे चकल्यांमध्ये लाकडी साधारण चकली आहेत. अशा पद्धतीने मी दोन प्रकारे केलेले आहेत. आणि कसं झालं ते पाहूया. एकदम खुसखुशीत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे बघा. जेव्हा चकलीमध्ये अशा प्रकारचा गोल येतो, गोल आकार येतो, तेव्हा चकली ही आपली खुसखुशीत झालेली असते. आणि लाकडात कशावर केलेला पण चकली आहे तो पण अशा पद्धतीने खुसखुसच होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.